में पहली बार चोर दही हंडी गोविंदा पथक का रोमांच नीलेष बोबड़े के जन्मदिन पर आयोजन रंगीत तालीम में हजारों गोविंदाओं की भागीदारी व्यापारिक नगरी के रूप में प्रसिद्ध उल्लासनगर में पहली बार चोर दही हंडी का आयोजन किया गया जन्माष्टमी की रात को भाजपा पदाधिकारी नीलेष बोबड़े के जन्मदिन के अवसर पर आयोजित इस दही हंडी में सैकड़ों गोविंदा पथक शामिल हुए इस मौके पर छह थर बनाकर दही हांडी फोड़ने का गौरव आई एकवीरा गोविंदा पथक मानेर को मिला चोर दही हांडी की कई सालों की परंपरा है गोकुलाष्टमी के दिन ऊंची थरों की दही हांडी फोड़ने के लिए उल्हासनगर अंबरनाथ, कल्याण डोंबिवली, थाने आदि स्थानों के गोविंदा पथक महीनों तक अभ्यास करते हैं इस पूर्व तैयारी की रंगीत तालीम के रूप में चोर दही हंडी को देखा जाता है उलासनगर के संतोष नगर में नीलेष बोबड़े के जन्मदिन के अवसर पर चोर दही हंडी का आयोजन किया गया था जिसमें 20 से 25 गोविंदा पथकों ने भाग लेकर सलामी दी और अंत में आई एक वीरा गोविंदा पथक ने दही हंडी फोड़ने का गौरव हासिल किया आज हा नेहमी कल्याण डोंबोली या शहरात होत होता हा एक पारंपरिक खेळ असून या पारंपरिक खेळामध्ये ह्याला जो दर्जा महाराष्ट्र शासनाने दिला आहे त्याचा एक उपक्रम आम्ही या वाढदिवसानिमित्त युवांना शक्ती देण्यासाठी सुरुवात केलेली आहे या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय हो सुलभाताई गायकवाड या उपस्थित होता राजेंद्र चौधरी साहेब होते आणि अने, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले त्यामुळे ह्या हो कार्यक्रमाची शोभा वाढवली मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि युवा शक्तीचं मनापासून धन्यवाद करतो हा सण सण हा जो मोबाईल मधून बाहेर निघण्याचा आहे मोबाईल मधून आपल्याला बाहेर निघून पुढे काय करायचं आहे करायचंय खेळ साजरा करायचा यासाठी नेहमी करत राहा यासाठी हा या कार्यक्रम राबवला किती पथक या ठिकाणी आले होते किती थर लावण्यात का आले काय संदेश देणार या ठिकाणी एक वीस ते पंचवीस पदक या ठिकाणी नोंद केली होती आणि आले पण होते त्यानंतर एक सहा सात थर लावून या ठिकाणी सलामी देण्यात आली